कोण होय काय करणार सांगायची पापडी करू लिक्विड पापडी मीडियम तिखट मीडियम करा तिखट एक 30 रुपये 30 रुपये 30 रुपयाला एक पापडी बनवतो राहू टाकून आमचं काम गेल्या गेल्या पहिली पिशवी पापडी काय पापडी कुठे तुम्ही द्या चला पैसे दिले पैसे देऊ का नंतर हां हां
माझं नाव अविनाश पटेल. मी राहतो बेळगावला. एक 5-6 वर्ष झालं यांच्याकडे नेहमी भेळ घेतो मी आणि त्यांना फोनवर पण ऑर्डर देतो आहे. मी कोकणात जाताना रिटर्न यांच्याकडनं घेऊन जातो भेळ. त्याचा टेस्ट तरी एकदम जबरदस्त आहे. आपला टेस्ट बेळगावमध्ये कुठेही नाही आहे. डोकं लागलं पडली. लहान मुलांची गोड आहे चिल्ड्रन. माझं नाव राजू गणेश माईनकर. 1965 साली आमच्या वडिलांनी हा व्यवसाय सुरुवात केली. पहिल्यांदा ते फिरून विकत होते गाडी, ढकलगाडी वगैरे. त्याच्यानंतर आता त्यांनी म्हणजे साधारण 1975च्या आसपास रंकाळ्यावर येऊन रंका टॉवरपाशी श्रीराम बेकरीच्या समोर पहिल्यांदा लाकडी स्टॉल उभा केला. त्याच्यानंतर लाकडीचा हळूहळू करून थोडे दिवसाने आपला लोखंडी कायमस्वरूपी असा स्टॉल उभा केला. आता त्याला जवळजवळ 57 वर्षे झालेली आहे स्टॉलला भेल चालू करून. आता वडील असतात, आता तिसरी पिढी पण यायला लागलेली आहे. तुम्ही पण आता आम्हाला सहकार्य करा. आस्वाद घ्या आमच्या भेळचा, आम्हाला प्रतिक्रिया कळवा.